श्री गणेशाय नमः। सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो नित्य शिवार्चन करी, तो उद्धरी बहुत जीवा। बहुत प्रयतिष्ठांचे निर्धार, शास्त्र वक्ते करीती विचार, परिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या। नामाचा महिमा परमाद्भुत, तयावरी प्रदोष व्रत आचरत, तयासी सर्व सिद्धी प्राप्त होत। सत्य सत्य त्रिवाता, तुष्टी पुष्टी धुती, आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तिन्ही प्रदोष व्रत पूर्ण यथा सांग करावे। प्रदोष व्रत भावे आचरात, या जन्मी प्रचित पहावी तत्वता। दारिद्र्य आणि महाकामी शेष पडती पाण्यासात। एक संवत्सरे होय ज्ञान, 12 वर्षी महाभाग्यपूर्ण। हे जो असत्य मानील व्यवसवचन व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतरी। त्याचा गुरु लटिका जाण, त्याची दांभिक भक्ती लटिके ज्ञान। उमा वल्लभ चरणी द्याचे मन, त्याहुनी पावन कोण नाही। मृत्यू वंडांतरे दारुण, प्रदोष वृत्य जाती निरसोन। ये विषयी इतिहासास जाण, सूत सांगे शौनकादिका। विदर्भ देशींचा भूसुज, सत्यरथ नामे तेजपुंज। सर्वधर्म रत्न पराक्रमी सहज, वंदी जन वर्णिती सदा। बहुत दिवस राज्य करीत, परी शिव भजनी नाही रत। त्यावरी शाल्व देशीचा नृपनाथ, झळे आला घालुनिया। आणि त्याचे आप्त शीन पाळ, खाद्य झाले बहुत। 7 दिवसापर्यंत युद्ध अद्युक्त झाले। हा ऐकला ते बहुत, विस्मरण भूमी सत्यरथ। दय धारा तीर्थी पावला मृत्यू, शत्रु नगरात प्रवेशले। राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास। एकलीच पायी पडता वनवास, थोर अनर्थ ओढावला। परम सुकुमार लावण्य हरिणी, कंटक सराटे रुतली चरणी। मूर्छाना येऊन पडे धरणी, उठोणी पाहे मागे पुढे। शत्रू धरतील अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पडत। किंवा ते विशुलता फिरत, अवनीवरी वाटतसे। वस्त्रे अलंकार मंडित, हिर्यायसे दंत झळकत। जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होनी नृत्य करी। पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्ठीन पडे सूर्य किरण। ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामी। वनी हिंडे महासती, जेविने पराधाची दमयंती। ही भिल्ल रूपे हेमवती, दुस्तवरणी तैसी हिंडे। कामे नदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण। असो एक वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडिली। शांतीची शते रासी, आळंगती सदैव जिये पासी। इंदुमती नाम जयसी, ते भूमीवरी लोळत। चौकणे पाहे दीन वदनी, जिव्हा मुख आवळले न मिळे पाणी। तो प्रसूत झाली तेच क्षणी, दिव्य पुत्र जन्मला। कृपेने तळमाली अत्यंत, कोण उदक येईल लेथ
टाकुनी उठत वैसत गेली एक सरोवरा उदकांत प्रवेशली तेच क्षणी आंजुळी भरून घेतली पाणी तव ग्राहे नाही ओढिनी विदरानुनी भक्षिली घोर कर्माचे विद्वान वर्जी एकला रडे राजनंदन तव उमा नामक विप्रपत्नी जाण विगत गवा पातली माता पिता बंधू पाही ते लागी कोणी नाही 1 वर्षात पुत्र ती सही कडिये घेऊनी आली तेथे तो नाही केले नालच्छेदन ऐसे बाळ उमा देखून म्हणे आहारे ऐसे पुत्र रत्न कोणी टाकले दुस्तरवरी म्हणे कोण याती कोण मरणे मी कैसे नेऊ उचलुनी जावे जरी टाकुनी वृक व्याघ्र भक्षितील की स्तनी दाटुनी फुटला पाना नेत्री ढाळीत अश्रू जीवना बाळ पुढे घेऊनी ते ललना सुमकळी स्तन लावी संशय समुद्री पडली विल्हाळ म्हणे नेऊ की नको बाळ तव तो कृपाळू पाय फेन धवल यती रूप धरुनी पाचला उभे लागी म्हणे त्रिपुरारी बाळने संशय न घरे महाद्वाग्य तुझे सुंदरी क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला कोणासी न सांगे मात समान पाळी दोघे सूत भणंगासी परीस होय व्याप्राप्त तैसे तुझ झाले अकस्मात निधी जोडत की चिंतामणी पुढे येऊनी पडत की मृतांच्या मुखस्थ पडे अमृत पूर्ण दत्ते ऐसे बोलुनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी मग दोघे पुत्र घेऊनी ते नारी देश ग्रामांतरी हिंडत ब्रह्मपुत्राचे नाम शोचिव्रत राजपुत्राचे नाम ठेवले धर्मगुप्त घरोघरी भिक्षा मागत काढिये खाली घेऊनिया लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत ऐसी हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखिले अकस्मात आत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी शिवाराधना करीती विधियुक्त तो मा आली शिवालयात क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे दीन होऊन कैसे विचित्र वाक्तन्य उमा वचन ऐकती झाली ऋषीचे चरण उमा धरीत म्हणे याचा सांगा पूर्ववृत्तांत त्रिकाळ ज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा याची माता पिता कोण आहेत की पातती मरण यावरी शांडिल्य सांगे वर्तमान याचा पिता जाण शल्यरथ तो पूर्वी होता नृपजान प्रदोष समयी करी शिवार्चन तो शत्रु आले चहू कडून नगर त्याचे वेढिले शत्रूंची गजबज ऐकून उठिला तैसेच पूजा सांडून तव प्रधान आला पुढे धावून शत्रु धरोनी आणिले त्याचा शिरछेद करून पूजा पूर्ण करिता जन्मतपणे तैसाच जाऊनी करी भोजन नाही स्मरण विषयांचा त्या करिता या जन्मी जाण सत्यरथ अल्प आयुष्य होऊन अल्प वयात गेला मरून म्हणून पूजन न सोडावे याच्या मातेने सवत मारिली ती जळी
वशी झाली, पूर्ववैर्य ओढून नेली, क्रोधे भक्षिली विदारुणी. हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून माता पिता रहित अरण्यात पडिला. याकरिता प्रदोष काळी अवग्र पूजता इंदुमवळी, पूजन सोडून कदा काळी सर्व अर्थहीन उठावे. भावानी सबैसुनी कैलासनाथ प्रदोष काळी, पुढे नृत्य करीती वार देवी, वीणा वाजवीत वेणू पुरोहित वाजवितसे. अंबुज संभवत लाल सावरी, भार्गवी गातसे मधुखरी, मृदंग वाजवी मधुकैट भारी, नृत्यगती पाहुनिया. पक्षपदी शिव प्राणमित्र, हस्त जोडूनी उभा समोर, यक्ष गण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असते. ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागामा, मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्री का झाला. तुझा पुत्र प्रतिग्रह बहुत, पूर्व घेतले दुष्ट अमित, दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी कदा. परात्रे जिव्हादरद पदार्थार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त, श्री विलासिने मित्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग केले. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरणी, तेने पंचाक्षर मंत्रोपदेशुनी, प्रदोष व्रत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनि प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष, निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झालिया रजनी, प्रदोष पूजा आरंभवावी. प्रीती करुणी गोमये भूमी सारुणी, दिव्य मंडप उभाराजे. चित्र विचित्र वित्तान, करदळ स्तंभ इंदू दंड करुण, मंडप कीजे शोभयमान. रंगमाळा नाना परी, शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्र ग्रंथ सुवासु सुमन. मग शिवलिंग स्थापून पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करुणी देखा, अंतर्वाय न्याय मृतका. दक्षिण भागी पूजाचे सुरंगा, सभ्य भागी अग्नितो वीरभद्र गजानन. अष्ट महासिद्धी अष्ट भैरव पूर्ण, अष्ट दिग्पाल पूजन. सप्त वरणी शिव पूजा, यथायांग शिव ध्यान. मग करावे पूजन, राजोपचारे सर्व सर्व पुनः. करावे स्तवन शिवाचे, जय जय गौरीनाथ निर्मळ. जय जय कोटी चंद्र सुतीतळ. चिदानंद घन आढळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे पुरुष व्रत ऐकून, बाळोपदेशिले दोघे जण. मग ते एकमेने करुण, राहते झाले एक चक्री. 4 महिन्यापर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ, शिवपूजन करीती पै. शिवपूजा न घ्यावी सर्वथा, न घ्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्म हत्येचे पाप माथा, होय सांगता शांडिल्ये. सर्व पापाहुनी पाप थोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत, एकला नदी तरी किरीडित. गरडी ढसाळता अकस्मात, द्रव्य घट सापडला. घराशी आला घेऊन, माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा गाण, ऐश्वर्य चढत चालले. राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्धद्रव्य विभाग देई. येरू म्हणे सहसाही विभाग न देई अग्रजा.
या अवनीतील धन आमुचेच आहे संपूर्ण, असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण न विसरती कदही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून, तो गंधर्व कन्या येऊन त्रीडता दृष्टे देखिल्या. दोघे पाहाती दुरून परमसुंदर लावण्य खाणी, सुशीव्रत म्हणे राजपुत्रा लागोनी, परदारा नयनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त स्पर्शने वाळवीर्य हरित, कौटिल्य भद वंशयुक्त महाजनकार्य करणी. ब्रह्मासुतास तेथे ठेवून राजपुत्र चालिला सुलक्षण, स्वरूप सुंदर मन्मथाहून आकर्ष नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहता तव मुख्य नायिका विराजित, अशुमती नामे विख्यात गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रविण नामा गंधर्ववती, त्याची कन्या शुंभती. पिता पुसे महेश प्रती, हे कन्या आहे अपू कोणते. मग बोले हिम नगजामात, धर्मगुप्त सत्यव्रता सुत. तो माझा परमभक्त, त्यासी देई अशुंभती. हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अशुंभती आहे दुरोन. न्याहाळीत राजनंदन, वाटे पंचानन गोसरा. क्षीरसिंधूतम रोहिणी रमणकाय, आला कलंक धुवून. जैसे राजपुत्र वदन, अशुमती निहाळी. पती बत्तीस लक्षण युक्त, आज्ञानुवाहू चप शरमंडित. विशाळ वक्षस्थल चाळत, करी नायक जयापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित, अशुंभवती सख्यां प्रती सांगत. तुम्ही दुजावन प्रती जाऊनी समस्त, सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना, झाल्या अनिका बना. अशुंभमती ऐकली जाणा, राजपुत्रा खुणावीत. भूरुहल पल्लव पसरून, एकांती घातले आसन. वरी वृक्ष डाळलिया भेदून, भूमीवरी पसरल्या. असो तेच बैसला घेऊन, राजपुत्र सुदास्य वदन. विशाळ भाळ आकर्षण नयन, आक्ष सुकुमार. मंजुळ भामिनी नेत्रकटाक्ष वाणी, वंशिली ते लावण्य हरिणी. मनोजर्व मूर्छना सावरुनी, वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरा तुझ प्रासी, निवास करीन राजहंसे. देखता तव वदर दिव्य राशसे, मम मनस कौर नृत्य करी. तव मुक्तांबज देखता आनंद, झंझावती मम नेत्र मिलिंद. ही तव वचन गर्जता आरुंद, मम चित्तशी नित्य करी. कवी गरुडहुन तेज विशाळ, आत्मकंठीची काढली मुक्त फळमाळ. कंठी सुदली तात्काळ, चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाच मने करून, तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन, काय बोलता झाला. मी जनक जननी विरहित, राज्य भ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यास कळता मात, घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अशुंभमती, 3 दिवसा येईल या स्थळ प्रती. तुम्ही यावे शीघ्र गती, लग्न सिद्धी साधवया. ऐसे बोलू देते चतुर्यराची, वेगे आली पितयापाशी. झाले वर्तमान सांगिते आसी, परम मानसी संतोषला. राजपुत्र गेला परतून, बंधू प्रती सांगे सर्व वर्तमान.
चांडिल्य गुरुचे वचन स्मरून म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा गुरुचरणी ज्याचे मन त्यासी ऐश्वर्याची काय नेऊन काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिक तो यावरी ते दोघे बंधू येऊन मातेशी सांगती वर्तमान येरी मने धन्य धन्य शिवभजन फळ देत चालिले यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनाशी गंधर्वराज सह परिवारेशी सर्व सामग्री घेऊन आला दृष्टी देखता दामद गंधर्व आनंद समुद्री पोहत छत्रसेना सुखासन त्वरित घडून उभा आणविले यावरी यथा सांग लग्न 4 दिवस झाले पूर्ण काही एक पदार्थ निवून पडिला नाही ते गवा स्वर्गाची दिव्य वस्तू अमोलिक सतेज विहिणी सदेत गंधर्वराज लक्षरत 10 सहस्र गज तेजपुंज 1 लक्ष वाजे 1 लक्ष दास राशी अक्षय क्रोश रत्न राशी अक्षय भाती वेद शक्तीसी दिव्य चाप बहुसाल अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळवंत उमाधोगा पुत्रा समवेत मानदेवे निवोळविली सुख सहनारूढ अशुमती पती सवे चालली शीघ्र गती ते नेत्र पाणी पुढे धावती वाहनवासे जेत्या चतुर्विधी वदाते गजर चतुरंग चालिला भार येऊनी वेडिले विधव नगर सत्य परस्पित्याचे नगर दुर्गावरुणी अपार उल्हाट यंत्राचा होत भडीमार परी गंधर्वाचे फळफार घेतले नगर क्षणार्धे जेणे पुरी पिता मारिला झाड त्याचे नाम दुर्वपण तो जिताची धरुणी जाण आपला करणी सोडिला देशद्रोहीचे प्रांजळ जन धावती कर फार घेऊन उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ झाला माता उमा बंधू शुशिव्रत त्या समेत राज्य करीत 10 सहस्र वर्षापर्यंत यशवंत राज्य केले शांडिल्य गुरु आणून शतपज्ञ अर्पिले धन रत्नाभिषेक धरून अलंकार वस्त्रे दिले दुर्भक्ष जलशोध अर्वषण आणि व्याधी व्याध्य मरण दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली प्रजा भूदेव दयाद देती राज्याशी आशीर्वाद कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी आयशा शुभ संमती समेत धर्मगुप्त राज्य करीत यौवराज्य शुचिव्रताचे देत परिपत्य सर्व करी ऐसे 10 सहस्र वर्ष राज्य करुणी सुक्त दत्तपुत्रासी राज्य देऊन चिंतेती मनी उमाधव चरण दिव्य विमान घडिले दिव्य देह पाहुणी नृपती माता बंधू समेत अंशुमती शिवा विमानी बैसती करीती स्तुती शिवाची कैलास पदाय जाऊन जगदात्मा शिव विलोकुन जय जयकार करुणी लोटांगणे घालिते दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत हृदयी धरोरी समस्त अक्षपदी स्थापिली हे धर्मगुप्तांचे आख्यान करीती जे श्रवण पठन लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया सकळ पापा होय क्षय जेथे जाय तेथे विजय धनधान्य समृद्धी होय ऋण जाय निरसुनी प्रदोष महिमाद्युत जे आचरती ऐकुनी ग्रंथ तेथे कैसे दारिद्र्य मृत्यू सत्य सत्य त्रिवाचा जयाच्या घरी शिवलेलामृत ग्रंथ तयाची शिवपाठी राखित सदा हिंडे उमाकांत अंती शिवपद प्राप्त तया हा ग्रंथ अमृत वृक्ष सुरस
पद्मरचना फळे आली पडास कुतुर्कवादी जे वायास मुखरोग त्यास नावडे जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्रीधर वरदा सर्वसाक्षा दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा नयेसी लक्षा निगमागमा शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड पंचमध्याय गोरहा ओम श्रीरस्तु श्री सांब सदा शिवर्पणमस्तु ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं शिव हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यं ओम नमो शिवाय ओम नमो ज्ञानेश्वराय ओम नमो शिवाय शिव हर हर महादेव श्री शिवाय अर्पणमस्तु श्री शिवाय अर्पणमस्तु शिव हर हर